रे मोर वाचक तुम्ही अवतरे म्हणते पाची तुझे मूर्ख नीचे हात तोंडा पुढे खूप हात ठेवली रे कसा परत या मानव रे कसा आपला रे माणसाला तू बोल नको जो नो पुढे खूप ठेवले ही ही हा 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 नो मारा बोले जाणी रे नो मारा रे तो ते कोण जिते मुझे राणा तू बोल नको खाता नको बोलते हा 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 ठीक आहे तुला अच्छा गाव ठीक आहे तू कोणारी
ହଁ ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏତିକିରେ ଆମ ନାଟକଟି ସମାପ୍ତ ହେଇଗଲା। ରାଣୀ ତାର ଚାଲ ପରୀକ୍ଷା ଆମ କକ୍ଷକୁ ଯିବା।